साबुदाण्याचे लाडू बघा किती सुंदर तयार झाले आहेत. खायला देखील एकदम तसेच सुंदर, म्हणजे डिंकाच्या लाडूसारखे लागतात. दातालाही बिलकुल चिकटत नाहीत, तोंडाला चिकटत नाहीत आणि बनवायलाही अतिशय सोपे आहेत. उपवासाला काय कधीही तुम्ही बनवू शकता. चला तर सुरुवात करूया. इथे मी 2 वाटी साबुदाणा घेतला आहे. जी शेंगदाण्याची वाटी आहे ती मोजमापासाठी मी वापरली आहे. या 2 वाटी मी साबुदाणा घेतला आहे आणि थोडेसे मी शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. सर्वात प्रथम आपल्याला साबुदाणे भाजून घ्यायचे आहे. इथे काही टाकायचं नाही, कोरडेच आपल्याला साबुदाणे भाजायचे आहेत. सतत परतत राहायचं आहे, गॅस ठेवायचा आहे मध्यम आणि साबुदाणा एक एक फुलला पाहिजे आणि एकदम असा म्हणजे कुरकुरीत झाला पाहिजे. अशा रीतीने आपल्याला हे फ्राय करायचे आहेत, भाजायचे आहेत. सतत परतत राहा. मध्ये एकदा चेक करून बघा. दाताला एकदम कुरकुरीत लागले की समजा आपला साबुदाणा तयार झाला आहे. इथे आपण चेक करून बघूया. तर साबुदाणा आपला तयार झाला आहे. अशा प्रकारे हा फुलला पाहिजे. हा बघा म्हणजे तयार आहे. आता शेंगदाणेही मी त्याच्यात भाजून घेत आहे. आता साबुदाणे, शेंगदाणे आणि वेलचीची पावडर नाही बनवली आहे मी. हे सर्वच एकदम मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. चला तर मिक्सरला हे पीठ करून घेऊया. साबुदाणे थोडेसे थंड झाल्यावरती, म्हणजे एकदम थंड नाही करायचे आहेत आणि एकदम गरमही नाही, असं कोमट असेल तेव्हा आपल्याला ह्याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. शेंगदाण्याची सालं मी नाही काढत आहे, तुम्हाला वाटल्यास तुम्ही काढू शकता. आता हे पीठ तयार आहे. तर आता हे आपण चाळणीने चाळून घेतलं पाहिजे. पीठ चाळणीने चाळणं फार महत्त्वाचं आहे, कारण आपण घरात दळलेलं आहे मिक्सरवर, त्याच्यात कोंडा असू शकतो. आता या पिठामध्ये घालायची आहे साखर. तीच 1 वाटी अधिक 2 चमचे एवढी मी साखर घेतली आहे. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. सर्व व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. आता तीच 1 वाटी मी घेतलं आहे तूप. पण हे हळूहळू आपल्याला घालायचं आहे, सर्व एकदम ओतायचं नाही. व्यवस्थित पिठाला सर्व लावून घ्यायचं आहे. चेक करत राहायचं आहे की आपले लाडू बनत आहेत की नाही. हे बघा असं हळूहळू घ्यायचं आहे तूप तुम्हाला आणि चेक करायचं आहे की लाडू बनू शकतात की नाही. आता इथे 2 वाटीसाठी 1 वाटी तूप आपल्याला लागणार आहे. हे तूप मी हळूहळू सर्व इथे घालणार आहे. जेव्हा तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचे असतील, जे 1/2 किलो 1 किलोचे, तर वाटीचं मोजमाप तुम्ही घेऊ शकता. ही एक सोपी पद्धत आहे. ज्याप्रमाणे साबुदाण्याची वाटी असेल त्याप्रमाणे तूप साखर तुम्ही वाटीच्या प्रमाणात घेऊ शकता. तर आपलं आता इथे पीठ बघूया आपण तयार झालं आहे की नाही, लाडू वळतायत की नाही. अजून मी तूप घेतला आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. लाडू बनत आहेत तर लाडू आता आपण बनवून घेऊ. ह्याच्यावर तुम्ही ड्रायफ्रूटही लावू शकता. इथे मी काजूचा वापर करत आहे. तुमच्या घरात जे उपलब्ध असतील ते ड्रायफ्रूट्स लावा आणि असेच सर्व लाडू आपण बनवून घेऊया. हे लाडू तुम्ही जास्त प्रमाणात बनवले तर 1-2 महिने चांगले टिकतील फ्रीजमध्ये ठेवले तर, आणि बाहेर 1 महिना तर टिकतीलच. तर माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंटला नक्की कळवा. कोणत्याही उपवासाला तुम्ही बनवून हे खाऊ शकता. आणि लहान मुलांना तर हे खूपच आवडतात. तुमच्या व्हॉट्सअपला, फेसबुकला, इंस्टाग्रामला जास्तीत जास्त लोकांना ही रेसिपी शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.